चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करा। हा व्हिडिओ पूर्णपणे बघा। जर तुम्ही सरकारी नोकरदार असाल आणि तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता का, शेअर्सची खरेदी विक्री करू शकता का, या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत। त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघावा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा ही विनंती। तर मित्रांनो, चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया। एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर समजा सरकारी नोकरदार असाल, मग तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटला कार्यरत असाल, राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी असाल तुम्ही, मग केंद्र सरकारचे नोकरदार असाल किंवा स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे राज्य सरकारचे, तर मित्रांनो तुम्हाला हा नियम लागू होतो आणि तो 100% लागू होतो। एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला का बंदी आहे ट्रेडिंग करण्यासाठी, किंवा शेअर्स खरेदी रोज करत असाल किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंग करत असाल, मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, शॉर्ट टर्म ट्रेडिंग असेल, स्विंग ट्रेडिंग असेल, मग इंट्राडे असेल किंवा कमोडिटी ट्रेडिंग असेल, मित्रांनो कुठल्याही ट्रेडिंगला तुम्हाला परमिशन नाही। याचं कारण काय, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करतो, मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रातील कार्यरत नोकरदार सरकारी नोकरदार असाल तर तुम्हाला अलाउड नाही। कारण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला सरकारी कामाचा तुमच्यावरती एक प्रेशर असेल, तुम्हाला सरकारी कामाचा एक हे दिलेला आहे की तुम्ही एक नोकरदार आहात आणि ते काम तुम्हाला त्या ऑफिशियल टायमिंग मध्ये करायचं आहे, मग तुम्ही जर ट्रेडिंग मध्ये जर इच्छुक असाल, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल आणि जर तुमच्या मनावरती, मित्रांनो कसं असतं, जर ट्रेडिंग करत असताना तुमची सायकोलॉजी ही काही ना काही पैसा बनवण्याच्या मनस्थितीमध्ये तुमच्या चेंज होतो, तुमचं लक्ष दुसरीकडे भरकटलं जातं आणि तुमच्या डोळ्यापुढे फक्त प्रॉफिट, पैसा, लॉस या गोष्टी समोर येणार आणि त्याचा परिणाम तुमच्या कामावरती होणार। म्हणून तुम्हाला या क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत सरकारी नोकरदार, त्यांना स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी बंदी आहे। मग क्रिप्टोकरन्सी असेल किंवा स्टॉक मार्केट असेल, तुम्ही तिकडे ट्रेड किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकत नाहीत। हा थोडंसं तुमच्यासाठी एक चांगल्या प्रकारे, म्हणजे जर बघितलं तर, एक मिनिट तुम्हाला मी पूर्णपणे सांगतो की समजा तुम्ही निफ्टी बँक निफ्टी मध्ये ट्रेड करत असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला बंदी आहे। मग तुम्ही म्हणाल की हे कसं कळणार, मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही तुमचं जे ब्रोकर अकाउंट आहे तिथे तुमच्या डिटेल्स गव्हर्नमेंट कडे असणार, महत्वाचं म्हणजे सेबी कडे आणि गव्हर्नमेंट कडे। मग तुम्ही ऑफिशियल वेळेमध्ये जर ट्रेड करत असाल तर तुमच्या IP ऍड्रेस वरनं तुम्ही ट्रेस व्हाल की बाबा तुम्ही ऑफिसच्या कामामध्ये तुमच्या IP ऍड्रेस, तिथलं लोकेशन वगैरे पूर्णपणे गव्हर्नमेंटला कळू शकतं। मग हे कधी कळणार, जर तुम्ही ट्रेडिंग करताना पकडले जाल, तुमच्यावरती एन्क्वायरी बसली जाईल, त्यावेळेस मित्रांनो तुमच्यावरती ज्यावेळेस तुम्ही पकडले जाल त्यावेळेस ही कारवाई होऊ शकते। मग तुम्ही सस्पेंड केले जाल, म्हणजे जे काही रूल्स असतील, जी काही शिक्षा असेल ते गव्हर्नमेंट रूल नुसार केली जाईल। पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ट्रेड टाळणं म्हणजे तुम्ही ट्रेड करत असाल तर ती तुम्हाला परवानगी नाही। मग तुम्ही स्विंग ट्रेड करत असाल किंवा शॉर्ट टर्म म्हणजे आज एखादा शेअर घेतला आणि 2 दिवसांनी जरी विकत असाल, मग ते शॉर्ट टर्म जरी असेल मित्रांनो ट्रेडिंग, तरी तुम्हाला परमिशन नाही। कारण तुमच्या डोक्यामध्ये हे फक्त आज घेतलेला शेअर विकायचं हेच राहणार आणि गव्हर्नमेंटचं काम हे तुमच्या लक्षामध्ये राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला ती बंदी आहे। मग तुमच्या डोक्यामध्ये विचार येईल की तुम्ही तुमच्या आईच्या किंवा वडिलांच्या किंवा भावाच्या नावाने जरी तुम्ही अकाउंट ओपन करत असाल आणि त्यांचं जर उत्पन्न सोर्सच नसेल, म्हणजे ते त्यांचं उत्पन्न काहीच नाही आणि तुम्ही त्यांच्या अकाउंटवरनं जरी तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर तिथे सुद्धा पकडले जाण्याची शक्यता जास्त असते। कसं, तर त्यांचा इन्कम सोर्सच नाही, मग त्यांनी ट्रेडिंगसाठी पैसे आणले कुठून, अकाउंट ओपन केलं कसं, ट्रेडिंग कसे करतात, यावरून सुद्धा बरेच चढ उतार प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही या गोष्टीपासून दूर राहिलेलं कधीही चांगलं। कारण ज्या दिवशी तुम्ही पकडले जाल त्या दिवशी तुमच्या नोकरीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो। त्यामुळे मित्रांनो वेळीच तुम्ही सावध व्हा
जर तुम्हाला सूट कुठे मिळू शकेल, जर तुम्ही एखादा शेअर्स जर 10 वर्षासाठी 5 वर्षासाठी कधी गुंतवणूक केला असेल आणि तुम्ही तुमच्या घरच्यांनी ज्यावेळेस घेऊन ठेवला असेल तुमच्या अकाउंटवरनं, तिथे तुम्हाला थोडस सूट असेल, कारण तुम्ही तो दीर्घ कालावधीसाठी 5 वर्षासाठी 10 वर्षासाठी घेऊन ठेवलेला असणार आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो तुमचं ट्रान्झॅक्शन हे पूर्णपणे तुम्हाला तिकडे गव्हर्नमेंटला सुद्धा दिसणार आहे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किती ट्रान्झॅक्शन होत आहेत, तुम्ही डेली अपडेट 8 दिवसाला 2 दिवसाला काय करता ते, त्यामुळे तुम्हाला तिकडे बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात आणि तुमच्या नोकरीला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे एक ना अनेक अडचणींना तोंड तुम्हाला द्यावं लागू शकतं. म्हणून म्हणतो की वेळेवरती सावध व्हायला पाहिजे. आणि जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल, मग केंद्र सरकारचे असाल किंवा राज्य सरकारचे असाल, तर तुम्ही गुंतवणूक ट्रेडिंग करू शकत नाहीत. परत एकदा ऐका की तुम्ही ट्रेडिंग करू शकत नाहीत किंवा इन्व्हेस्टमेंट मग शॉर्ट टर्म असेल ती सुद्धा करू शकत नाहीत. तुम्ही गुंतवणूक कुठे करू शकता, ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो एखाद्या स्टॉक मध्ये गुंतवणूक 4-5 वर्षासाठी 10 वर्षासाठी करत इच्छित असाल किंवा SIP अमाऊंट जर गुंतवू इच्छित असाल, SIP मध्ये गुंतवणूक करू शकता. आपल्या कुटुंबाच्या नावाने करू शकता, तुम्ही त्यांचं अकाउंट काढून SIP मध्ये गुंतवणूक करू शकता. पण तुम्ही तुमच्या नावाने स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करू शकत नाहीत. त्याला कुठल्या प्रकारचा थारा गव्हर्नमेंटने दिलेला नाही. त्यामुळे SIP सारखी गुंतवणूक आपल्या कुटुंबातील सदस्याच्या नावाने तुम्ही करू शकता, पण तुमच्या ऑफिशियल वेळेमध्ये तुम्ही कसल्याच प्रकारची गुंतवणूक करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं अकाउंट दुसऱ्याला, नातेवाईकाला किंवा घरच्यांना, इतरांना सुद्धा वापरायला देऊ शकत नाही किंवा त्यांच्या नावाने अकाउंट ओपन करून सुद्धा तुम्ही ते हँडल करू शकत नाही. जर ज्या दिवशी तुम्ही हँडल करताना पकडले जाल तर तो प्रॉब्लेम तुम्हाला निर्माण होऊ शकतो. तुमच्या नोकरीचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. कधी जर तुम्ही नातेवाईकाच्या, भावाच्या किंवा आई वडिलांच्या नावाने अकाउंट ओपन केलं आणि तुम्ही ते हाताळताना जर पकडले जाल, तुमचा IP ॲड्रेस ट्रेस होईल, ऑफिशियल लोकेशन ट्रेस होईल, ऑफिसचं लोकेशन IP ॲड्रेस जर सेम आला तर मात्र तुम्ही गोत्यात येऊ शकता. त्यामुळे शक्यतो मोहमाया यापासून दूर राहो. माझा हा प्रयत्न की सरकारी नोकरदारांना जर माहिती नसेल की तुम्ही हे करत असाल ट्रेडिंग वगैरे, आणि तुम्हाला जर हे माहिती नसेल तर तुमच्या साठी हा व्हिडिओ आहे. माहिती आवडली असेल तर लाईकचं बटन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करू शकता. की मित्रांनो, जर कोणी तुमचे इतर नातेवाईक असतील किंवा मित्र परिवार असेल जे सरकारी नोकर असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. म्हणून म्हणतो, मार्केटमध्ये टिकायचं असेल, शिकलं पाहिजे, शिकण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल मराठी इन्व्हेस्टमेंट तुम्ही जॉईन करून घ्या. आणि एकच लक्षात ठेवा, मार्केटमध्ये टिकायचं असेल, शिकलंच पाहिजे. मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय